टाळगो टाळगो मोडून रथ सजविला आंब्या तुझं टाळगो हो मोडून रथ सजविला गणपती देवाचा रथ सजविला गणपती देवाचा रथ सजविला. काय गे मैकांनी काय झाला? फुगड्याची आठवण झाली की काय? अरे बाबा यंदा गणपती नाही, भजना नाही, गाव नाही, फुगडे करतले काय? हौस असतात ती आमची काहीतरी भागवत होई ना. ते तर काय भागवतो अशी गावात गावला नाही फुगडे घालू करावे असे तरी म्हटलं उन्हाळ्या काय असता. गणपती म्हटलो काय आमचं कामात असतं कामात तर सवड गावना नाही पण आमका फुगड्यांची हौस म्हणजे सवड काढूचीच लागते. ती काढतोच आणि फुगडे घालतोच. आणखी कामा काय रानूचा जेवचा आणि फुगडे घालायचा. यंदा सगळाच नाही झाला ना जीव असो असो होता. आणि गणपतीच्या निमित्तानं आडेचा तेलाचा खातो ना ता सुद्धा जिरो बाय ना. फुगडे घातले का काय जिरता गावा कसा माहिती गणपती असलो काय 4-5 वाजता कामा आटपली काम का फुगडे घालूचे हौस येतात. म्हणजे आम्ही पोरांका धावडो येतो जाया गो तळसल्या वहिनीक बेलया तळसल्या काकीक बेलया. कोणाच्या घरात 4 बायल माणसं असं त्याच्यातला कोणतरी एक पटकन येत. त्याच्या घरात कोणच नाही तर आपला येता सावकाश या एक जमत मनासर इरड इरी काय बसते त्यांना तरी खय असं येळ कामा पुढे बसा का बसतली. मग ती आहे गो मी आहे गो म्हणा नाही का उडी झाडू होई वनवली का सडसडी जाणं म्हणायची नाही. मग ती आ म्हणून गो मी आ म्हणून गो मनासऱ्यांचे आणखी इरडे जातात. बरं ही बसंती ती आमिया करू लागली ना का एखाद्या म्हाताऱ्याचं चाळ होता. मग तीच एखादं गीत चालू करता. दुसरं गीत म्हणता ऐकायला पहिलं ऐका. आला गे भाद्रपद महिना पार्वतीचा व्रत सा होता लाविले माळ्याला शिडी काढिले पाचणार काढिले त्याचा गेरस. ही झाली गणपतीच्या जन्माची काळी. ती फुगडे पहिली वहीच. खरं या म्हाताऱ्यांचे गीत असतात ना ते स्वप्नात रामायण महाभारत सगळ्यांचे एदे मोठे कथा सांगतात. कसे यांचे पाठ असतात देवा बरे. ते कोणी आधी मध्ये रचलेले ते ऐकत दिले असत. खसून शिकलेले विकलेले लिहून ठेवले असला काहीच नाही. ते केव्हा आजी पंजेच्या जमान्यात ऐकलेले हे आता म्हणतात. बरं एका म्हाताऱ्याचं गीत सोपला काय दुसऱ्या म्हाताऱ्याचं गीत तयार असतात. मग ते दुसरं गीत सुरू करतात. रोहिणी चंद्रवळा गे त्या दोघी बहिणी गे त्या दोघी हसता खेळता कृष्ण धरी सोड कृष्णा पदर माझ्या सासऱ्या कळेल. बरं या गीत म्हणता अर्धवट झाला का मध्ये 30 मग म्हणता शिबाय काय तर आठवणच नाही तोंडा पुढे असा म्हणता येणार नाही. मग हिचा अर्धवट गीत पोयना सोडतो आणि मग आपली ती आठवत बसते. आता निघला ना का टोळ्या पुढे येताला पण आता मला आठवायचं नाही म्हणता गीत मध्ये अर्धाच राहतो. पुढेतला एखाद्रा ना वनवत नसला ना काय ता बघून आजीचा रक्त ना 30च्याच पिढ्यात खळवळताला. मग त्याच्या आरडते गो तो वयचं खूप कसं काय बोलतोय वाजवा ना गो कमर मोडली काय तुझी अशी म्हातारी आरडाक सुरू करते. त्यांच्या फुगड्याचा आवाज ऐकांना एखादी मुंबई करेल फुगडे ऐका हौशेर येत खुर्च्यात बसतात. आणि तितक्यातच ना एखादा कुठेतरी चुकलेला माकलेला बाल माणूस ना भाडी बिडी घालून सगळा आठवून फुगडे गेला. परत येताना ना मॅक्शी घालून येतात आणि त्याका बघून ना ही फुगड्यातली बाल माणसं सगळी लुतुपुतू करू लागतात. काय म्हणतात माहित असा बघा ह्याका आजच्या सण बिणे काही नाही. आजच्या दिवसात पण ह्याचा पिशी घालून फिरता. एखाद्या साडी सुद्धा दिले ना सणाच्या दिवसाने 2-3 गीत म्हणान झाले ना काय एखाद्या गोडी येतो. मग येता येऊन बसता आणि म्हणता शाबाई पुरे झाला आता माका बोळ आहे. एक बसला का त्याच्यावर दुसरा येऊन बसता दुसरा येला का त्याच्यावर तिसरा येतात जोडी येत असतो ते ठरलेली. ही सगळी बसली का म्हाताऱ्याचा रक्त 400च्या स्पीडात खाऊ लागला. मग सुरू जाता म्हातारी परत तुझ्या तुमच्या वयाची होतो ते आम्ही 4-4 तास पुढे घालू अख्खी रात घालू फुगडी आणि तुम्ही आता 10 मिनिटांना असल्या आणि बसल्याच सोडून. बरं या म्हाताऱ्याचा बघून ना त्या मुंबई काढून ते चालले आणि ती सुरू जातात. आम्ही ना मुंबईला ना मंगळागौरीचे फुगड्या घालतो. तिकडे आम्ही खूप सारे प्रकार करतो म्हणजे कोंबडा फुगडी साईबाबा फुगडी दोघांची फुगडी तिघांची फुगडी 17 प्रकार चालतात. आणि ते सुद्धा कसं एका कलरच्या साडी आहे ते पण 9वारी दागिने वगैरे घालतात. म्हणजे गावातली का वगैरे तरी ती सुरू जातं. हे मुंबई काय आमकाय 2-3 प्रकार शिकाय म्हणतो.
मग मुंबईकांनी काय शिकवायचं नसतं, ती बाजू मारून मारता नाही ग आता नाही जमणार, ते आम्हाला वेगळं गाणं म्हणणारे लागतात, ते वेगळे वाजवणारे लागतात, म्हणून मुंबईकांनी हळूहळू बाजू मारून जातात. इतक्यात होतं काय, काहीतरी कामामुळे अडकण लावलं ना फक्कड पुढे घालणारा बालमाणूस हजर जातात आणि त्या इल्याबरोबर ना सगळ्या सभेचा ताबा घेतात. बसल्यात का जोंपारा जायला मग पाहिलेचा बसल्यात कसली बसा गेल्या तिथं पुढे घाला सडसड होतात असं म्हटल्याबरोबर सिग्नलला गाडी सुटतात तसे पटापट सगळ्यांना उचलून उभे होतात आणि पुढे घालू लागतात. ती पुढे घालून लागली का बरोबर इलेली पोरं जरा पायात बनवू लागतात, मग आवश्यक पिसाळत ही बघ कशी पायात बनवतात, आता नाचतली खाल्या घालीसारखी झाली का मग पुढे घालूची नाही असं म्हणते. मग ना धावते गीत सुरू होतं, गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे देवा नवस करीन रे आणि सगळी ताला देऊन गाव लागतात. आणि इतक्यात ना कोणतरी मुंबईकर कॅमेरे घेऊन मध्ये येतात त्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढून. मग हे सगळी ना एका पाठी या गेली पाकला आमचं बाय फोटो नको, आमचा अवतार बघ, आमचं बाय फोटो नको म्हणाल परत लिपाकला. मग ना ते 4 महिने मुंबईत सर्वांनी पोरी असतात ना ते जागे होते आणि काय म्हणतात माहिती आहे, ते तुमचे फुगडे बिगडे बंद करा, आता आम्ही डीजे वरती नाचतो. मग ती गप्प असलेली म्हातारी असताना ती जागी होती आणि तिचं रक्त आता 120च्या स्पीडने खवळतं आणि मग ती सुरू होतात, आणि तुमचे नखरे बंद करा, आता टीव्हीतला नको नको तर फक्त आणि एक करतात. मग ती पोरा बाबडी तोंड वाकडा करून एकदम गप्प असते. इतक्यात ना ये रमेशाच्या आवशी दुका रमेशाचे बाबा बोलवतात म्हणून कोणतरी धावत येतात आणि मग सगळे बायका सुरू होतात. काय झाला 5 मिनिटं बाल घरात त्यात ही का बायलेची आठवण येऊ लागली काय म्हणा मस्करी चालू होतात. मग रमेशाची आवाज आपली सांगतात नाही त्यांचं चायचं टाइम झालं असतं. मग बाकीचे सुरू होतं काय झालं आणि का भजन येत होतं ते आम्ही बोलवतो काय राहू तू काय गरज नाही जाऊची. मग ना फुगडीचे नवीन नवीन प्रकार चालू होतात आणि हे प्रकार ना सगळे भयानक असतात. ह्यात ना एकामेकाच्या नवऱ्यांची खेचूचीच असतात. म्हणजे एक काय म्हणताला माहिता माळ्यावरसून पडली किशी आणि ह्या परविनीच्या नवऱ्याची जळली किशी, एक काय म्हणताला माझ्या चुलीत पापड आणि त्या अमक्या तमक्याचं हो माकड. मग हे मस्करी चालू होतं आणि नवीन नवीन प्रकार सुरू होतात. एक म्हणताला काय किस बाय किस दोडक्या किस. बरं फुगडे ही किती रंगली असली ना तरी यांचं लक्ष मात्र अर्ध घरात असतात. म्हणजे खळ्यात पाऊस पडल्याने कपडे भिजले तर, कोणतरी येऊन साथ घातलं तर, घराकडे कोणतरी पाहुणे येले तर ह्या पण यांच्या सगळ्यांच्या डोक्यात असतात. मग फुगडे घालून घालून घामाघूम होतं, चाय पाणी काय तर खातात. फुगडे ना व्यवस्थित त्यांचा व्यायाम असतात, नाहीतरी फया ह्या गणपतीच्या निमित्तानं 4 दिवस काय ते फुगडे घालतात आणि जीवाची मजा करून घेतात. गणपती येले आणि फुगडे चालू झाले ना तर माका आमच्या पांडे परबनच्या ना पालघरवाल्या काकीची खूप आठवण येते. इतकी काकी हौशी होती, इतकी जुने जुने गीत म्हणाना आणि इतकी लोभी होती ना, म्हणजे तिनं बोलायला काय सगळी हटकून फुगडे येतच आणि ती का सगळ्यांचा गोळा करून जमवून फुगडे घालून पण बराच जमा. आज काकी नाही पण त्या फुगड्याच्या निमित्तानं तिची आठवण खूप आहे. आणि काय असता जपले तरी ती आणि पाळली तर संस्कृती. हे जे आजा पंजांनी आपल्या हातात हाडून सांभाळून जीवापेक्षा आपल्या हातात ठेवला तर आपल्याकच पुढे सांभाळू आणि आपलीच ही संस्कृती आपल्याकच पुढे अशी पुढे वारावू. म्हणतात ना पाळले तरी ती आणि जपली तर संस्कृती. आपल्या आजा पंजांनी ही जी संस्कृती असताना ती जपत जपत आपल्या जीवापेक्षा जपत आपल्या हातात आणून ठेवलेली आहे, ती आपणाकच अशी पुढे सांभाळून वारावू. ह्या आता तुमच्या आमच्यातच असतात म्हणून सांगतोय फुगड्याचे गीत लक्षात ठेवा, ते घाला आणि संस्कृतीना अजून फुलवा आणि जपा.